केंद्र शासनाअंतर्गत येणाऱ्या नेहरू युवा केंद्राच्या युवा कौशल्य विकास शिबिराचा समारोप झाला. यावेळी नेहरू युवा केंद्राचा मानाचा यंदाचा जिल्हास्तरीय आदर्श संस्था पुरस्कार जत तालुक्यातील येळवी येथील ओंकार स्वरूपा फाउंडेशन संस्थेला मान्यवरांच्या उपस्थितीत शुक्रवारी प्रदान करण्यात आला. सांगली येथील खिलारे मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, सांगली महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक संतोष डोके, सांगली वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल निकम, बाल साहित्यिका सुनीता बोर्डे खडसे, माहिती अधिकार व्याख्याते शाहीन शेख, नेहरू युवा केंद्राचे जिल्हा समन्वयक प्रमोद हिंगे, नेहरू युवा केंद्राचे जिल्हा सल्लागार समिती सदस्य दीपक चव्हाण, विजय संकपाळ, भगवान शिवशरण यांच्या उपस्थितीत ओंकार स्वरूपा फाउंडेशन संस्थेला रोख 25,000 रुपये मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दीपक अंकलगी, सचिव संतोष पाटील यांनी पुरस्कार स्वीकारला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, स्मृती पाटील, शाहीन शेख यांनी मागील 25 वर्षापासून ग्रामीण भागात कार्यरत असलेल्या ओंकार स्वरूपा फाउंडेशन टीमचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा सल्लागार समितीचे सदस्य पत्रकार दीपक चव्हाण, विजय संकपाळ, भगवान शिवशरण, ॲडव्होकेट सागर वनमाने, प्रियांका कदम, राधिका झांबरे, अमोल श्रीरंभेकर यांच्यासह नेहरू युवा केंद्राच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी जिल्ह्यातील 25 मंडळांना क्रीडा साहित्याचे वाटप करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमाने कार्यक्रमाची भगवान शिवशंकरजी, दीपक चव्हाणजी,